Good morning, students. I welcome all of you for this video lecture. Dear students, we have been talking about sampling theory since last 7 to 8 lectures, and we are almost to conclude this topic. In today's lecture, we have to prove 3 important results regarding the sampling. So, the points which we are going to discuss in today's lectures, these are the results on inclusion and selection probabilities. Okay, so let us start with the third result. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण रिझल्ट नंबर 1 आणि रिझल्ट नंबर 2 डिस्कस केलेला होता. या लेक्चरमध्ये आपल्याला 3 नंबरचा रिझल्ट, 4 आणि 5 असे 3 रिझल्ट डिस्कस करायचे. So what is the statement of result number 3? In simple random sampling without replacement, the probability of drawing a sample of size n from a population of size capital N is 1 over NCN. The proof is very simple. आपण पाहिलं की सिंपल रॅन्डम सॅम्पल विदाउट रिप्लेसमेंट या पद्धतीमध्ये आपण पॉप्युलेशन साईज जर कॅपिटल एन असेल तर स्मॉल एन साईजचे ऑल पॉसिबल सॅम्पल्स किती निवडू शकतो तर NCN. तर त्यापैकी कोणते एका सॅम्पलची प्रोबॅबिलिटी म्हणजे 1 डिवायडेड बाय ऑल पॉसिबल सॅम्पल्स विच इज NCN. पण हे मॅथमॅटिकली आपण प्रूव्ह करू शकतो आणि करायचं आहे आपल्याला. सो द प्रूफ बिगिन्स विथ, आपण असं गृहीत धरूया की वी हॅव सिलेक्टेड ए सॅम्पल U1, U2, U3 सो ऑन UN, म्हणजे आपल्या सॅम्पलमध्ये इन्क्लूड झालेले हे युनिट्स आहेत. त्याला मी 1 to N असं नंबर दिलेले आहेत. देन प्रोबॅबिलिटी ऑफ देअर सिलेक्शन इज गिवन बाय, म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ सिलेक्टिंग U1, U2 सो ऑन अप टू UN इज इक्वल टू, आता U1 अँड U2 अँड U3 म्हणजे या ठिकाणी इंटरसेक्शन आहे. सिन्स या सर्वांचं सिलेक्शन दे आर इंडिपेंडंट ऑफ इच अदर, म्हणून काय करतो आपण त्या सर्वांच्या इंडिव्हिज्युअल सिलेक्शन प्रोबॅबिलिटीची काय करतो आपण मल्टिप्लिकेशन करतो आहे. सो इथे रिझल्ट कोणता आपण प्रोबॅबिलिटीचा वापरला, प्रोबॅबिलिटी ऑफ A1 इंटरसेक्शन A2 इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ A1 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ A2 when A1 and A2 are independent. So these all n units जे सॅम्पलमध्ये सिलेक्ट होणार आहेत they are independent. So we know that in case of SRSWR sample, inclusion probability of any specified unit is, पाठीमागच्या लेक्चर आपण तो रिझल्ट पाहिला, probability of U1 it is n upon capital N. This is the inclusion probability. Now when the second unit is to be selected, then there are n minus 1 units left to be selected in the sample from the population of size capital N minus 1 units. आता ज्याला पहिला सिलेक्ट झाला, आता शिल्लक किती राहिले, कॅपिटल N मायनस 1 पॉप्युलेशनमध्ये शिल्लक राहिले आणि सॅम्पलमध्ये मला किती सिलेक्ट करायचे आहेत तर स्मॉल n मायनस 1 एवढे सिलेक्ट करायचे आहेत. सो दुसऱ्याची इन्क्लुजन प्रोबॅबिलिटी आता किती झाली, स्मॉल n मायनस 1 डिवायडेड
कॅपिटल N-1. आता तिसऱ्याच्या वेळेला सेम प्रोसिजर. दोघं जण सिलेक्ट झालेत, जागा शिल्लक राहिल्या स्मॉल n-2 आणि पॉप्युलेशनमध्ये एकूण शिल्लक किती राहिले, कॅपिटल N-2. आणि अशा पद्धतीने आपण अप टू लास्ट एलिमेंट इन्क्लुजन प्रोबॅबिलिटी कॅल्क्युलेट करू शकतो. आणि त्या किती येणार आहेत, तर शेवटी एकच शिल्लक राहणार. सो इट इज स्मॉल n अपॉन कॅपिटल N, स्मॉल n-1 डिवायडेड बाय कॅपिटल N-1, स्मॉल n-2 डिवायडेड बाय कॅपिटल N-2 अँड सो ऑन. शेवटी 1 अपॉन कॅपिटल N मायनस स्मॉल n प्लस 1. तर इथं पहा, न्यूमरेटरमध्ये 1 इंटू 2 इंटू 3 इंटू सो ऑन n-1 इंटू n, म्हणजे दॅट बिकम्स n फॅक्टोरियल, स्मॉल n फॅक्टोरियल. आता डिनॉमिनेटरमध्ये ज्या टर्म्स आहेत त्या n इंटू n-1 इंटू n-2, पण हे कुठंपर्यंत आहे, तर दॅट इज अप टू कॅपिटल N मायनस स्मॉल n प्लस 1 पर्यंतचा. सो जर तिथं मला n फॅक्टोरियल घ्यायचं असेल, कॅपिटल N फॅक्टोरियल, तर मी काही जादाच्या टर्म्स घेतो त्या कॅन्सल कशा होतात, कॅपिटल N मायनस स्मॉल n फॅक्टोरियल. अँड दॅट्स वाय इट इज 1 अपॉन कॅपिटल NCN असा फॉर्म्युला येतो. ही सेकंड नंबरची जी स्टेप आहे तुम्ही वर्कआउट करून पहा की याच्यामध्ये आपल्याला तो फॅक्टोरियलमध्ये फॉर्म्युला लिहिता येतो. अँड हेन्स द प्रूफ. रिझल्ट नंबर 4. इन सिंपल रॅन्डम सॅम्पल विदाउट रिप्लेसमेंट न येता विथ रिप्लेसमेंट in SRSWR, the probability of a specified unit included in the sample is equal to 1 minus 1 upon 1 minus 1 minus 1 upon n raised to capital N. WR ची inclusion probability वेगळी आहे. त्याचं प्रूफ कसं आहे पहा. Let B denote an event that a specified unit user is included in the sample. Then B bar denote an event that user is not included in the sample. म्हणजे included, not included, एकमेकाचे complements. Then probability of inclusion of user in the sample is equal to 1 minus probability of non-inclusion of user in the sample. म्हणजे probability of B is equal to 1 minus probability of B complement. Now, a specified unit user cannot be included in the sample if it is neither selected at the first, second or nth draw. कोणत्याही ड्रॉमध्ये जर ते सिलेक्ट झालं नाही तर ते सॅम्पलमध्ये इन्क्लूड होणार नाही आहे. सो लेट I denote the event that a specified unit user is not selected at the ith draw. तर probability of non-inclusion म्हणजे B कॉम्प्लिमेंट काय येणार, A1 intersection A2 so on intersection AN. आणि याची probability काय, तर नॉन इन्क्लुजन इट इज 1 minus 1 upon n. It is how many times, n times. So it is 1 minus 1 upon n raised to n. So this is the probability of B complement, but we want the probability of B. So probability of B, that is inclusion of jth unit in the sample, is 1 minus 1 upon n raised to n. These are the simple proofs you can work out. And the last result, in simple random sample with replacement, the probability of drawing a sample in simple random sample with replacement, the probability of drawing a sample of size n from a population of size capital N is the probability of drawing a sample of size n from a population of size capital N is a specified unit included in the sample is
1 upon capital N raised to n. म्हणजे inclusion probability of SRSWR. The probability of drawing a sample of size n is one upon capital N raised to n. Again, we can work out on the same lines. Let u1, u2, so on un with the n units included selected in the sample. Let ui be the ith unit selected in the sample. This unit can be selected in the first draw, second draw, or nth draw. In case of SRSWR, at any draw there are always capital N units in the sample because selected item आपण परत population मध्ये ठेवतोय. So the number remains same. So probability of ui is equal to 1 upon n for all 1 to n. So therefore the probability of selection of n units in the sample is probability of u1, u2, u3, so on un, म्हणजे या सर्वांचा product, and that is 1 upon n, small n number of times, so it is 1 upon capital N raised to small n. So these results are neatly written in the notes which will be provided to you in the form of PDF. हे सगळे प्रूफ्स आणि सगळे रिझल्ट्स नोट्समध्ये व्यवस्थितपणे लिहिलेले आहेत. अर्थात ह्या ऑनलाईन लेक्चरमध्ये आपल्याला काही लिमिटेशन्स आहेत, त्यामुळे मला तुम्हाला ते समजावून सांगताना काही अडचणी निर्माण होऊ शकतात. पण तुम्ही ते काळजीपूर्वक वाचा, नोट्स पहा त्याच्या. तुम्हाला जर काही शंका असतील तर व्हेन वी विल मीट आफ्टर दिस लॉकडाऊन पिरियड आपण ते डिस्कस करूया. पण हे जे 5 रिझल्ट्स आहेत त्या 5 रिझल्ट्सपैकी 2 किंवा 3 रिझल्ट्स परीक्षेमध्ये 100% विचारले जातात. त्यामुळे तुम्ही ते काळजीपूर्वक अभ्यास करायचा आहे त्याचा. 3 रिझल्ट्स आहेत ते सिंपल रँडम सॅम्पल विदाउट रिप्लेसमेंट या स्कीमशी रिलेटेड आहेत, आणि 2 रिझल्ट आहेत ते सिंपल रँडम सॅम्पल विथ रिप्लेसमेंट या स्कीमशी रिलेटेड आहेत. एक तर सिलेक्शन प्रोबॅबिलिटी किंवा इन्क्लुजन प्रोबॅबिलिटी. आता या दोन्हीच्या मध्ये फरक काय आहे तर आपण असं म्हणू की प्लेयर ए इज सिलेक्टेड इन द टीम. वी आर टॉकिंग अबाउट प्लेयर ए. किंवा हे वाक्य मी असं म्हणू शकतो, प्लेयर ए इज इन्क्लूडेड इन द टीम. He is included just like 10 other players. So inclusion probability आणि सिलेक्शन probability ह्या 2 वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आणि त्याच्या संदर्भातले हे एकूण सगळे रिझल्ट्स आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सॅम्पलिंग थिअरीचा अभ्यास करत असताना आपण या सर्व गोष्टीचा अभ्यास करत आलेलो आहे की ज्याच्यामध्ये राईट फ्रॉम द सॅम्पल म्हणजे काय, पॉप्युलेशन म्हणजे काय, आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या सगळ्या डेफिनेशन्स या सर्व गोष्टींचा विचार करत अभ्यास करत आपण शेवटी एका सॅम्पलिंग स्कीमपर्यंत, सॅम्पलिंग टेक्निकपर्यंत येऊन पोचलो. आणि ती टेक्निक म्हणजे सिम्पल रँडम सॅम्पल. त्याच्यामध्ये 2 टाईप येतात, एक विदाउट रिप्लेसमेंट आणि एक विथ रिप्लेसमेंट. आणि त्या संदर्भात एकूण 5 रिझल्ट्स आपण पाहिलेले आहेत. तर हे तुम्ही काळजीपूर्वक वाचा, आणि याच्या नोट्स मी तुम्हाला ग्रुपवरती प्रोव्हाइड करतो. त्या यू सर्क्युलेट दॅट नोट्स अमंग युअरसेल्फ, आणि त्या तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या नोटबुकमध्ये लिहा.
तुम्हाला ते अधिक लक्षात येईल. अँड आय थिंक वी आर डन. म्हणजे सॅम्पलिंग थिअरीचा अभ्यास जितका तुम्हाला मी सांगणं आवश्यक आहे तेवढा ह्या लेक्चर्सच्या माध्यमातून सांगितलेला आहे. याच्या नोट्स मी तुम्हाला लवकरच कम्युनिकेट करतो आणि तुम्ही त्या पद्धतीने त्याचा अभ्यास करायचा. सो ओके, आय शुड स्टॉप हिअर. या ठिकाणी आपण थांबूया. फ्रॉम द नेक्स्ट लेक्चर ऑनवर्ड्स वी स्टार्ट विथ द न्यू टॉपिक ऑफ द सिलेबस. टिल देन, बाय.